आयुष्यात घडली होती ती मांडलेली आहे आणि त्यामुळे ती हृदयस्पर्शी आहे. कोरोनाच्या काळातून आपण सगळे गेलेलो आहोत. पुढेही आपल्याला लढा द्यायचा आहे. समाजाला काहीतरी सांगण्याचा एक स्तुत्य प्रयत्न आहे, एक हृदयस्पर्शी प्रयत्न आहे. म्हणून हा सिनेमा लोकांसमोर गेला पाहिजे असं माझं मत आहे. छोटा सिनेमा आहे, खूप मोठ्या सिनेमा एवढा नसेल, पण मला असं वाटतं त्यात जे सांगितलेलं आहे त्या गोष्टीतून ते जास्त महत्त्वाचं आहे आणि ते लोकांना कळावं अशी माझी इच्छा आहे. वेगवेगळ्या मार्गाने तो सिनेमा लोकांपर्यंत जाऊ दे, शाळांमधून जाऊ दे, कॉलेजमधून जाऊ दे, कुठल्याही पद्धतीनं तो तुम्हाला प्रसारित करता येईल असं माझं मत आहे. म्हणून मी या टीमला शुभेच्छा देतो. खरं तर सकाळी तुम्ही आता इतके भाऊक झालं बोलताना वगैरे आम्हाला जाणवलं वगैरे पिक्चर मी पाहिला की तुम्हाला कल्पना होती नाही, मी त्यांच्याबद्दल गोष्ट ऐकली ती फारच हृदयस्पर्शी होती आणि या सगळ्या अवघड परिस्थितीतून मुळात तो सिनेमा उभा करणं परत त्या विषयाला धरून एक फारच कठीण गोष्ट आहे. म्हणजे ही सर्वसाधारण माणसाला नाही जमणार की आपलं दुःख परत आपण लोकांसमोर मांडायचं आणि परत त्याच्यातून सगळा तो प्रवास करायचा. तो प्रवास खूप कठीण असतो. म्हणजे जावे ज्याच्या वंशात तेव्हा कळे असं आपण म्हणतो. तर त्यांनी ते भोगलेलं आहे, पण त्यांच्या मागची त्यांची भावना किती सुंदर आहे बघा, की ते लोकांना सांगितलं पाहिजे, लोकांनी त्यातून सावध झालं पाहिजे आणि लोकांनी जगायला शिकलं पाहिजे, त्याच्या विरुद्ध लढता आलं पाहिजे असं. सर आपल्याला काय वाटतं की कोरोनाने खरोखर माणुसकीचं दर्शन दाखवलं, प्रचंड दर्शन दाखवलं. महाराष्ट्रामध्ये ही परंपराच आहे की संकट काळात धावून जाणं आणि ती आपण आत्तापर्यंत मोडलेली नाही, उलट कोरोनाच्या काळामध्ये ती जास्त वर आहे. मी म्हणून मगाशी म्हटलं की आपण आता घाबरायचं काहीच कारण नाही, पण संकट आलं की 4 लोक धावून येणारच अशी वृत्तीच तयार झाली आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की खरंच माणसांचं दर्शन झालं आणि माणसांना स्वतःलाही कळलं की जगण्यासाठी काहीतरी साठवून ठेवलं पाहिजे. आज आपण जे मिळतं ते आपण ते उडवून टाकतो ना, ते न उडवता अशी संकट मी योजना आहेत ना, आपण सरकारकडे जात नाही, हा आपला दोष आहे. मी तर म्हणतो सरकारकडे खूप चांगल्या योजना आहेत. तुम्ही वेगवेगळ्या शाळा आणि कॉलेजमधून ही फिल्म दाखवू शकता असं माझं मत आहे. तुम्ही ही फिल्म घेऊन, हे प्रोजेक्ट घेऊन तुम्ही सरकारच्या सांस्कृतिक विभागाकडे जा, तुम्हाला वेगवेगळ्या दिशा तिथून मिळतील आणि मला असं वाटतं सरकार याला सपोर्ट करेल, कारण हा विषय खूप ज्वलंत आहे आणि जिवंत आहे आणि मार्ग आहे. दीपक, तू पण सांगशील खरं तर की काय काय होऊ शकतं. पण अनेक मंडळींनी असे काही काही चांगले सिनेमा शाळांमधून दाखवलेले आहेत आणि तुमचा खर्च तो त्यातून आपोआप वसूल होतो. पण तुम्हाला जे सांगायचं आहे या फिल्ममधून ते लोकांपर्यंत जातं. आता नवीन पिढीकडे जायला पाहिजे, कारण नवीन पिढी आता उद्याचे स्तंभ आहेत. त्यामुळे त्यांना दिलीप कांबळे साहेबांना मी धन्यवाद देईन की जो 2-2.5 वर्ष आपण या कोरोनासारख्या महामारीला सामोरं आपण गेलो, सगळेच कुटुंबाला ती झळ पोचली. अशी झळ पोचली की आपले जवळची व्यक्ती त्यामध्ये गेलेली आहे आणि अशा परिस्थितीला लक्षात ठेवून त्यांनी जो एक पुढाकार घेऊन एक प्रीमियर, एक मराठी चित्रपट छोटा का होईना परंतु हा संदेश हा पुढील पिढीला पोचवण्याचं काम या चित्रपटातून होणार आहे. तर मी तर म्हणेन असे चित्रपटांना प्रत्येकजणच मी लोकप्रतिनिधीच्या नात्याने मी तुम्हाला जर सांगायचं झालं तर आपण ते महानगरपालिकेमध्ये संपूर्ण ज्या नगरसेवक आहेत, 227 नगरसेवक आहेत, त्यांच्यासमोर जर हा सभागृह चालू असतं त्याच्या अगोदर जर ह्या दाखवला तर नक्कीच त्याला सहकार्य आपल्या महानगरपालिकेच्या वतीने होईल. आपण आपले मुख्यमंत्री उद्धव साहेबांच्याकडे गेलात तर नक्कीच त्याच्यावर ते कारण त्यांनीच सोचलं आहे, ते त्यांच्या कार्यकालामध्ये मुख्यमंत्र्यांच्या वेळेला हा सुरुवात मुख्यमंत्र्यांची वर्षातच ह्या कोरोनासारख्या महामारीला आपण सामोरं गेलो, जिथे आपली आरोग्य यंत्रणा ही फार कमी होती आणि ती उभारताना आणि ती पण लगेच उभारताना जसे मुंगे उंदीर मरतात ना, तशा प्रकारची ही माणसं आपली जात होती या आपल्या डोळ्यासमोर. एखाद्या घरामधून आपल्या एखाद्या व्यक्ती जाते हॉस्पिटलपर्यंत, परंतु ती व्यक्तीला आपण थोडं गेल्यानंतर बघू देखील शकत नाही, त्याचा अंतविधी करण्यासाठी देखील आपण तिथे जाऊ शकत नाही. एक दुःख दुर्दैव कोणाच्याही नशिबी नसावं असं मला वाटतं आणि ही भयानक परिस्थिती आपण लोकांसमोर नेतोय. नक्कीच आपण शाळेमध्ये महानगरपालिकेच्या कित्येक शाळा आहेत, प्रायव्हेट देखील शाळा आहेत, त्या शाळेमध्ये जर आपण हा चित्रपट दाखवला तर नक्कीच त्या मुलांना, त्यांच्या पॅरेंट्सला
पॅरेंट्सला घेऊन जर शाळेमध्ये दाखवलं तर नक्कीच याला चांगली चालना मिळेल आणि त्यानंतर आपल्याला निर्मात्यांना कांबळे साहेबांना आणखीन चित्रपट करण्यासाठी देखील त्यांच्याकडून सहकार्य होईल असं मला वाटतं. थँक्यू. मी हा चित्रपट ही घटना ॲक्च्युली माझ्या कुटुंबावर घडलेली आहे आणि अशा बऱ्याच कुटुंबावर घटना घडलेल्या आहेत. पण मी विचार केला हा विषय कुठेतरी आपण मांडला पाहिजे, लोकांसमोर गेला पाहिजे. अरे ह्या विषयामुळं लोक खूप घाबरले होते. त्यांनी स्ट्रॉंग राहावं आणि घाबरून जाऊ नये कुठल्या गोष्टीमध्ये आणि आपलं जीवन कसं आनंदाने जगावं. आणि ही फॅमिली खूप आनंद होती घरामध्ये एकमेकांमध्ये. आणि ह्यामध्ये एक विषय मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे की प्रेम, एकमेकाचा आदर आणि जिव्हाळा म्हणजे काय, एकत्र येणं, एकत्र म्हणजे नाते जोडा, तुम्ही नाते जोडा आणि एकत्र राहा आणि कुणाचं मन दुखवू नका. तरी अशी फॅमिली आहे, एकमेकाचा खूप जीव होता एकमेकावरती आणि त्यांच्याही संकट येतं आणि ते मुलं आपलं एका व्यक्तीवर संकट आले पण दुसरी व्यक्ती जाईल म्हणून ते कसे प्रयत्न करतात स्ट्रॉंग होऊन. म्हणजे आपल्या घरात एखादी व्यक्ती गेली पण आपल्या वडिलांना कळता कामा नये या दृष्टीने ते एवढे स्ट्रॉंग झाले आणि तो प्रसंग यामध्ये अतिशय उल्लेखनीय प्रसंग आहे. आणि त्याचा मूळ गावात ते 2 मुलं आहेत. त्या मुलांनी अतिशय उत्कृष्ट एखाद्या व्यक्ती आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी जे काम केले ना ते खूप अतिसुंदर काम आहे. त्यामुळे ती घटना तुमच्यावर घडलेली घटना आहे. हो. स्वतःहून त्यातून उतरून असा निर्माता बोलता वगैरे एक आश्चर्यवेगळी गोष्ट आहे. पण तशी तुम्ही काय मेहनत घेतली यामागे? सर मला सुरुवातीला खूप टेन्शन आलं होतं मला. कारण काय माहिती आहे का, स्वतःचं एवढं दुःख असताना देखील यातून एक मार्ग काढून एक घटना लोकांपर्यंत मला पोचवायची आहे. तर मी खंबीर राहिलो त्यामध्ये. जशी माझी मुलांनी मला शिकवलं की पप्पा आम्ही दोघं खंबीर आहोत, तुम्ही खंबीर राहा. आणि त्यांची शिकवण मला मिळाली आणि म्हणून मी खंबीर राहिलो आणि हा विषय लोकांपर्यंत पोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. काय तुम्हाला काय वाटतं पिक्चर कोणाकोणाला काय पोहोचतो, संदेश काय पोहोचतो? संदेश मी एवढा पोचवणार आहे की तुम्ही नातं जोडा, जिव्हाळा म्हणजे एकत्र राहा, प्रेम करा एकमेकावरती, कोणत्याही संकटाला घाबरू नका, तुम्ही आपलं आयुष्य आनंदाने पुढे जगा, हा मी संदेश देण्याचा प्रयत्न. जिव्हाळा फिल्म है मेरे कुटुंब के ऊपर है. बहुत भयानक घटना हुई थी. पूरा वर्ल्ड में ऐसा घटना हुई थी लेकिन मैंने सोचा कि जो अपने ऊपर जो घटना है तो वो घटना दूसरों के लिए अभी एक माध्यम से अभी उनका एक मैसेज देने का मैंने प्रयत्न किया है कि मैसेज ऐसा है कि डरने का नहीं है, जो स्ट्रांग रहने का है और आगे का जो अपना ज़िंदगी है हंसते खेलते रहने का है. बस इतना मैसेज. स्पर्शी कहानी है जो मैंने सुनी. दिलीप कांबळे इसके निर्माता हैं और लेखक हैं. उनकी ज़िंदगी में जो एक बहुत ही दुखद घटना हुई है इसकी ऊपर ये फिल्म बनी है. ये फिल्म बहुत बड़ी नहीं है, 45 मिनट्स की या 50 मिनट्स की होगी, लेकिन उन्होंने उसमें जो एक विचार दिया है समाज को कि मुझ पर जो बीती है वो और किसी पर न बीते, इसीलिए एक जो संदेश दिया है वो बहुत ही महत्वपूर्ण है. और इसीलिए ये फिल्म समाज के विभिन्न स्तरों पे जानी चाहिए, बच्चों को देखनी चाहिए, बड़ों को देखनी चाहिए. ये ऐसे मैं निवेदन करता हूँ और आप ये फिल्म ज़रूर देखिए जिसका नाम है जिव्हाळा. डी शंकर प्रोडक्शन में मैं असिस्टेंट मैनेजर करके काम कर रहा हूँ. ये जो प्रोडक्शन है यहाँ पे नए लोगों को हम देखते हैं अच्छा काम करने की चांस मिलता है यहाँ पे. और अभी जो मूवी हुआ है जिव्हाळा, ये एक सत्य स्टोरी है, उसके ऊपर है. और मैं ये कहना चाहता हूँ कि ये जो अपने दिलीप कांबळे सर हैं, जैसे इसके डायरेक्टर प्रसाद कोलते हैं और जिव्हाळा की पूरी टीम है, इन्होंने बहुत मेहनत की हुई है. और ये पिक्चर से मैसेज ये लोगों तक जाना चाहिए कि कोई भी सिचुएशन हो आपको घबराना नहीं है. कोई भी सिचुएशन में अगर आप घबराते नहीं हो तो आप उस सिचुएशन में आप सक्सेसफुल उसको पार कर सकते हो. मैं इतना कहना चाहता हूँ. और आप सब लोगों को मेरा यह मैसेज है कि जिव्हाळा अगर आप देखोगे तो सच्ची में आपके लाइफ में बहुत सारे चेंजेस आ सकते हैं. थैंक यू. जो बनाई है तो इसका एक उद्देश्य यही है कि ये मैसेज जो समाज को मैसेज जाना चाहिए कि जो कोरोना का जो विषाणु है जो फैला हुआ था और ये 2 साल जो हम इससे गुज़र रहे थे और ये सत्य घटना पे आधारित हमारे मित्र जो है निर्माता दिलीप कांबळे साहब, इनके फैमिली पे हुई है. तो ये हम इसको ये फिल्म के द्वारा हम ये मैसेज हमने पूछा हुआ है. तो इसको ये फिल्म को जो धैर्य से जो दोनों बच्चों ने इनका जो धैर्य से उनको अपने पिता को उन्होंने दिया हुआ है,
तो ये धीर के कारण हमको ही धीर आ गया, क्योंकि हमारी जीवाणुपूर्ण टीम है। तो ये टीम हमारी जो चित्रपट है इसके हम लोग पीछे थे कि ये चित्रपट अच्छी तरह से इसको हम पेश करें, जनता के सामने एक मैसेज जाए। इस तरह से हम लोग ने ये आपके सामने अभी पेश किया हुआ है चित्र। थँक्यू. फिल्म जी आहे ही माझ्या भावाच्या म्हणजे आमच्या कुटुंबावरती घडलेली घटना आहे. ज्यावेळेला आमच्या घरी घटना घडली त्यावेळेला आम्ही आमच्या मुलांना त्यांना आम्ही त्याचं श्रेय देतो. आम्ही आमच्या घरात अडकलो होतो. मुलं स्मशानभूमीत आईला चितेवर पाहत होती, तिथून रडत होते. आम्ही फोनवरून रडत होतो मुलांच्याबरोबर. आम्ही तिथं प्रत्यक्ष जाऊ शकलो नाही किंवा मुलं आमच्याकडे आम्ही मुलांना भेटू शकलो नाही. ते सुद्धा पॉझिटिव्ह होते. आणि माझे भाऊ त्यावेळेला क्वारंटाईन सेंटरमध्ये होते. त्यांना आम्ही कळू दिलं नाही. मुलांना सांगितलं तुम्ही स्ट्रॉंग राहा. तुम्ही जर रडला तर तुम्ही रडल्यामुळे वडिलांना त्रास होईल आणि वडिलांना धक्का बसला तर आमची एक व्यक्ती गेली आणि वडिलांना धक्का बसला त्यांची तब्येत बिघडेल. त्यामुळे मुलांना आम्ही स्ट्रॉंग केलं. आणि आम्ही मुलांचं कौतुक करतो की अशा परिस्थितीने स्मशानभूमीमध्ये वडिलांच्याकडे मुलं क्वारंटाईन सेंटरमध्ये संध्याकाळी गेली पण वडिलांना कुठलाही पत्ता लागू दिला नाही. आणि तिथं जाताना ते वडिलांच्या ह्याच्यावर त्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं दुःख त्यांनी दाखवून दिलं नाही. आम्ही स्ट्रॉंग राहा म्हणून सांगितलं, कारण वडिलांना जर थोडी जर कल्पना मिळाली तर त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. आणि त्याप्रमाणे मुलांनी ती भूमिका निभावली आणि मुलं स्ट्रॉंग राहिले. आणि जेव्हा क्वारंटाईन सेंटरमध्ये डिस्चार्ज व्हायची वेळ आली तेव्हा माझ्या भावाला ती बातमी कळाली. तोपर्यंत आम्ही कुणीही त्यांना सांगितलं नव्हतं. ते बरे झाल्यानंतर कळलं. तर मुलांच्यासाठी हे खूप म्हणजे अभिमान गोष्ट आहे. मुलांनी स्ट्रॉंग राहिलेले आहेत वडिलांच्या मागे आणि त्यांनी सपोर्ट केलेला आहे. जिव्हाळ्याच्या माध्यमातून ते माझ्या भावानी समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केला आहे, संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे. अब मराठी फिल्म का प्रीमियर है जिसका नाम जिवाड़ा है और इस फिल्म के प्रीमियर में सारी कास्ट और क्रू सारा यहाँ पे बहुत ही एक्साइटमेंट के साथ में यहाँ उपस्थित है सब लोग. और मुझे भी बड़ी एक्साइटमेंट थी जब मैंने इसके बारे में, इस फिल्म के बारे में सुना, इसके सब्जेक्ट के बारे में सुना. जिवाड़ा ये मराठी फिल्म है लेकिन उसका मतलब होता है स्नेह, प्यार, जिसको हिंदी में आप समझ सकते हैं बखूबी. तो इस फिल्म के प्रीमियर के लिए मैं अभी आया हूँ और मैं भी बड़ा ही एक्साइटेड हूँ इस फिल्म का प्रीमियर देखने के लिए. तो मुझे लगता है कि जल्दी देखना चाहिए और हमको ये फिल्म हमारे दिल के करीब है और मुझे लगता है कि जो भी ये फिल्म देखेगा